नमस्कार. पोया प्राइम खबरो. म्हादयतल्यान मलप्रभेत सोडिल्ल्या उदकाक कॉन्क्रीटाचो बांद घालपाचे काम कर्नाटकान अजून करूंक ना सुरू. 31 मे मेरेन काम पुराय करपाचो प्रास. देखरेख समितीन प्रकल्पाची केली पळोवणी. आनीक एक वर्स चौगुले हायर सेकंडरी चालू दवरपाक चौगुले व्यवस्थापन तयार. सरकार आनी व्यवस्थापना मदीं जाली बसका. फुडल्या वर्सा मेरेन पर्यायी व्यवस्था करपाचे सरकाराचे उतर. माधव गाडगीळ आणि कस्तुरीरंगन अहवालाचेर केंद्र सरकारान काढिल्लो अधिसुचोवणी मसुदा रद्द करपाची मागणी मोदी सरकाराकडे करतलो. मुख्यमंत्र्याची घोषणा. कावरे सयत हेर मायनीवेल्या म्हालाची बेकायदेशीर येरादारी जावची ना. मुख्यमंत्र्यान कावरेच्या लोकांक दिले उतर. 29 मायाक मुख्यमंत्री कावरेच्या लोकां वांगडा घेतलो बसका. आणि आय लीगाच्या फुडल्या सिजनांतल्यान भायर दवरपाच्या AIFFच्या निर्णयाचेर चर्चिल ब्रदर्स करतले अपील. फुडल्या म्हयन्यात जातलो निमणो निर्णय. खबरो विस्तारान. म्हादयतल्यान मलप्रभेत सोडिल्ल्या उदकाक कॉन्क्रीटाचो बांद घालपाचे काम कर्नाटकान अजून सुरू करूंक ना. हे काम 30 मे मेरेन पुराय करपाचे उतर कर्नाटकान देखरेख समितीक दिल्ले. मात ते बाबतीन कर्नाटकान कांयच हालचाल करूंक ना म्हणून देखरेख समिती बेजारली. 31 मे मेरेन हे काम पुराय करपाचो आदेश लवादान कर्नाटक सरकाराक दिला. दुसरे वटेन माऊलीच्या देवळाच्या दुरुस्तीच्या कामाक कर्नाटकान सुरवात केल्या. कळसा प्रकल्पाच्या कामाक लागून देवूळ मोडपाक तेकिल्ले. म्हादय लवादान नेमिल्ले गोय, कर्नाटक आणि महाराष्ट्र या तिनूय राज्यांच्या देखरेख समितीन शुक्रारा कळसाच्या कामाची पळोवणी केली. मात म्हादयचे उदक वळोवंक बांदिल्ल्या कळसा कालव्याचे उदक कॉन्क्रीटाचो बांद घालून आडोवपा विशीं कर्नाटकान कांयच करूंक नाशिल्ल्याचे थंय दिसून आयले. 4 दिन पहले आया वैसा ही है, अभी 4 दिन के बाद वैसा ही है. कुछ फर्क नहीं पड़ा है काम में. Satisfied with this work? No, I am not at all satisfied. We have informed the Karnataka authority to speed up by engaging additional labor and machinery, and the progress is very slow. Sir, do you think that this will get completed? With the present speed, it will not be completed, but they have promised us that they will engage additional labor and force machinery, and they will complete it by 31st. We hope so. Or otherwise, what action will be taken? What action we will report the status of the work, whatever it to the tribunal. मंदिराच्या मुखार जे काम असा ते पूर्णपणे बंद झालेले असा. आता जे काम चालू असा तुम्ही पळयता ते फिलिंगचे काम, कालव्याचे काम नाही. फिलिंग करून आमचे पहिले कसे आशिल्ले न्ही सरफेस तसे करून दिवपाचे काम चालू असा. आम्ही सगळे बंद केलाय. त्या सायडीचे काम फुल स्टॉप केलाय. हांगाचे काम सगळे फुल स्टॉप झालाय. आता मुखार तिथे काय असा ते म्हाका तो अंदाज ना, पण ते काम बंद जावपाचें आसा आणि ते काम बंद करा म्हणून हांव सकाळी आज त्या कॉन्ट्रॅक्टराक सुद्धा रिक्वेस्ट केलेली आसा. कर्नाटकातल्या कणकुंबीच्या माऊलीच्या देवळाचे दुरुस्तीचे काम कर्नाटकान हातान घेतला. ताका लागून लोक समाधानी आसात. मात कळसा प्रकल्पाचे काम कमी दर्जाचे चल्लां अशें लोकांचे म्हणणें आसा. ह्या प्रकल्पामुळे वैयक्तिक कणकुंबीचं आणि पर्यायाने पुरातन मंदिराचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. कर्नाटक गव्हर्नमेंटचा पूर्ण मनमानी कारभार इथं चाललेला आहे. आता ह्या बघा पुरातन मंदिराची काय व्यवस्था करून ठेवलेलं आहे इथं. दिल्ली 31 मे पर्यंत दिलेले आहेत आणि निकाल जेव्हा पुढचं लागेल तो लागेल. सध्या हे आणि काम स्थगित करा ह्या 2 गोष्टी त्यांनी सांगितले ताबडतोब. त्याचं कितीपर्यंत अंमलबजावणी होते, किती यशस्वी होते त्याच्यावर सगळं पुढचं भविष्य अवलंबून आहे. ट्रिब्युनलने जे काय ऑर्डर केलेली आहे त्याप्रमाणे इथं भिंत बांधायच्या ज्या कामाला सुरुवात झालेली आहे ते पण ते निकृष्ट दर्जा म्हणजे कमी प्रतीचं काम चालू आहे. 2 मीटरचा स्लॅब कंपल्सरी तिथं पाहिजे आहे. ते न घेता त्यांनी 9 इंची बांधकाम जे चालवलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. आता जे काय 9 इंची बांधकाम आहे ते या पाण्याच्या फोर्सला टिकणारं नाही आहे. प्रुडंटा खातीर उदय परब. आनीक एक वर्स चौगुले हायर सेकंडरी चालू दवरपाक चौगुले व्यवस्थापन तयार जालां. सरकार आनी व्यवस्थापना मदीं शुक्रारा बसका जाली. फुडल्या वर्सा मेरेन पर्यायी व्यवस्था करपाचें उतर सरकारान चौगुलेक दिलां अशें थंयचे शिक्षक सांगतात. मात शिक्षण संचालक अनिल पवाराक विचारल्यार ताची जाप सादी. फुडल्या वर्सा पळोवया. सध्या हायर सेकंडरी बंद जावची ना. चौगुले उच्च माध्यमिक विद्यालयान आनीक एक वर्स 11वेचे वर्ग चालू दवरपाचें थारायलां. चौगुले उच्च माध्यमिक विद्यालयाचे व्यवस्थापन आणि मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार हांचे मदीं शुक्रारा जाल्ले बसकेत हो निर्णय घेतलो.
अंदू वर्सा सावन पॉप्युलर माध्यमीक स्कुलात चौगुले उच्च माध्यमीक विद्यालया खातीर जागो घेवपाचो चौगुलेचो विचार आसलो, मात जागो मेळूंक नाशिल्ल्यान हो प्लान फेल गेलो. एक संयुक्त मिटिंग सीएमनी आपल्या रेसिडेन्सवर बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की बाबा चौगुलेनी एक 6 महिन्यापूर्वी चौगुले मॅनेजमेंटला सीएमने सांगितलेलं होतं की तुम्ही एक तर आणखी 1-2 वर्षासाठी ते चालवण्यासाठी तुमच्याकडे ठेवा, नाही तर तुम्ही अल्टरनेट अरेंजमेंट काय करत असाल तर करा. त्याप्रमाणे चौगुले मॅनेजमेंटनी एक बिल्डिंग बघितली होती आणि त्याच बिल्डिंगमध्ये ही नवीन मॅनेजमेंट पॉप्युलरची ते ताब्यात घेणार होती आणि ती पॉप्युलरची मॅनेजमेंट त्या बिल्डिंगमध्ये हे चौगुले हायर सेकंडरी चालवणार होती. परंतु काल ज्यावेळी आम्ही टीचर्स लोक आणि पॉप्युलरची मॅनेजमेंट यांनी ज्यावेळी ती बिल्डिंग आम्ही बघितली त्यावेळी ती बिल्डिंग सुटेबल नाही असं आमच्या निदर्शनास आलं. तेच आम्ही आज सकाळी मनोहर पर्रीकरांना सांगितलं की बाबा ही बिल्डिंग जी चौगुलेने घेतलेली आहे ही रेसिडेन्शियल फ्लॅटची बिल्डिंग आहे आणि तिथं हायर सेकंडरी चालवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मग त्यांनी चौगुले मॅनेजमेंटला सांगितलं की आणखी 1 वर्ष तुम्ही तुमच्याकडे हे ठेवा आणि त्याप्रमाणे मी ऑर्डर तुम्हाला देतो आणि 1 वर्षासाठी तुम्ही हायर सेकंडरी तिथंच ठेवायची, तुमच्याच प्रिमायसेसमध्ये स्टेटस को मेंटेन करायचा. सगळ्या 10th पास झालेल्या स्टुडंट्सना ॲडमिशन द्यायची आणि 1 वर्षासाठी 11 आणि त्या 11th नंतर पुढच्या वर्षासाठी 12 म्हणजे पुढच्या वर्षी 11th ॲडमिशन तुमच्याकडे असणार नाहीत, फक्त 12वीची ॲडमिशन तुम्ही घ्यायची. अशा तऱ्हेनं त्यांनी सांगितल्यानंतर चौगुले मॅनेजमेंट म्हणाले ठीक आहे 1 वर्षासाठी जर तुम्ही आम्हाला हे करत असाल आणि त्याच्यानंतर बंद करायला परमिशन देत असाल तर आम्ही ते करतो. आणि हा वर्षभराच्या अवधीत दुसरी कुठेही जागा आणि एखादी बिल्डिंग कुठं अवेलेबल असेल तर ती मिळवण्यात येईल आणि तिकडे ते हायर सेकंडरी पुढच्या वर्षी शिफ्ट होईल. सरकारान फुडल्या वर्सा सावन उच्च माध्यमीक विद्यालय बंद करपाची परवानगी दिता म्हणून उतर दिल्ल्यान चौगुले अंदू वर्सा 11वेचें ॲडमिशन चालू दवरपाक तयार जाला. मात जेन्ना प्रुडंटान शिक्षण खात्याचे संचालक अनिल पवाराक ह्या बद्दल विचारलें तेन्ना ताणें चौगुले अंदू वर्सा ॲडमिशन घेतलें हें सांगलें. फुडल्या वर्सा कितें तें मात ते सांगपाक तो तयार ना. सिनियर रिपोर्टर लौकीक शिलकार प्रुडंटा खातीर. माधव गाडगीळ आनी कस्तुरी रंगन अहवालाचेर केंद्र सरकारान काडिल्लो अधिसुचोवणी मसुदो रद्द करपाची मागणी आपूण मोदी सरकारा कडेन करतलो अशी घोशणा गोंयचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारान केल्या. आपूण प्राधान्यक्रमान हे दोनूय मसुदे रद्द करून घेवपाचो यत्न करतले अशें तांणी सांगलें. गोंयच्या पर्यावरणाचो कसलोच अभ्यास करिनासतना हे अहवाल दिल्यात. त्या खातीर सरकारान काडिल्ली अधिसुचोवणी रद्द करपाची गरज मुख्यमंत्र्यान परगटायली. माधव गाडगीळ आणि रंगराजनान कांयच अभ्यास करिनासतना सरकाराक अहवाल दिल्यात. सरकारान काडिल्ली अधिसुचोवणी रद्द करची अशी मागणी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकारान केल्या. काही गजाली एनवायरमेंटाच्यो रंगराजन कमिटी रिपोर्ट बफर लेयर these are urgent issues. We are opposing it not because we are against the basic concept. We are against the methodology used by them. They have not done any study and you cannot put a major portion of the state in a ecological fragile area. ते कितें म्हाका हाडून पयशे येतले हांवें राज्य करपाचें काय सेंट्रल एनवायरमेंट मिनिस्ट्री राज्य करतली ताजेर गोंय सरकार राज्य करूंक शकूंक जाय न्ही. चडशी जर तूं स्टेट काडून इकॉलॉजिकल फ्रेजायल म्हणली जाल्यार नथींग कॅन बी डन. म्हजो पयलो म्हणणें की ड्रॉप दॅट नोटिफिकेशन, गो फॉर अ फ्रेश स्टडीज प्रॉपरली, टेक्निकल सायंटिफीक स्टडी. whatever may Gadgil say to you, he has not been able to do scientific study. Take the report for purpose of further scientific study and find out. Drop the notification म्हणले draft notification. प्रुडंटा खातीर महेश गाडी आणि दिनेश करबे. आता घेऊया एक व्यावसायिक विसाव.